कमी करशील इनेरमध्ये. हा इनियर मिळत नाही दादांचा. ओके आलं. महाविष्णु अवतार प्रणाम. श्रीराम जय राम जय जय राम. महाविष्णु अवतार प्रणाम. श्रीराम जय राम जय जय राम. त्रेतायुग संजात प्रणाम. श्रीराम जय राम जय जय राम. इक्ष्वाकु सूर्यवंशज राम. श्रीराम जय राम जय जय राम. रघुकुल वंशोद्धारक राम. श्रीराम जय राम जय जय राम. साकेतपुरी मंगलधाम. श्रीराम जय राम जय जय राम. दशरथ ज्येष्ठ सुनंदन राम. श्रीराम जय राम जय जय राम. कौशल्य सुत सुंदर राम. श्रीराम जय राम जय जय राम. लक्ष्मण भरत शत्रुघ्न राम. श्रीराम जय राम जय जय राम. गुरु वसिष्ठ उपदेशित राम. श्रीराम जय राम जय जय राम. विश्वामित्र सुदीक्षित राम. श्रीराम जय राम जय जय राम. धनुराभ्यास प्रशिक्षित राम. श्रीराम जय राम जय जय राम. सुबाहु ताटक मर्दन राम. श्रीराम जय राम जय जय राम. क्षत्रिय धर्म सुपालक राम. श्रीराम जय राम जय जय राम. गौतम वनिता तारक राम. श्रीराम जय राम जय जय राम. मिथिला नगर प्रवेशित राम. श्रीराम जय राम जय जय राम. दिव्य शिव धनु भंजक राम. श्रीराम जय राम जय जय राम. राजा जनक प्रशंसित राम. श्रीराम जय राम जय जय राम. भूमिजावरण परिणय राम. श्रीराम जय राम जय जय राम. राम राम जय सीता राम. श्रीराम जय राम जय जय राम. सीता राम जय श्री रघुराम. श्रीराम जय राम जय जय राम. पितृवाक्य परिपालक राम. श्रीराम जय राम जय जय राम. वनवासावधि स्वीकृत राम. श्रीराम जय राम जय जय राम. पर्णकुटीर निवासित राम. राम पालय दशलय अम्बुजयुग राम पालय. राम पालय
पालय दशरथ राम पालय राम पालय रघुकुल राम पालय रामरूपजित काम निरन्तर रामरूपजित काम निरन्तर राम पालय दशरथ राम पालय राम पालय रघुकुल राम पालय तरुणारुण मृदुचरणाम्बुजयुग राम पालय रम्भास्तम्भ विजृम्भोरुद्वय राम पालय तरुणारुण मृदुचरणाम्बुजयुग राम पालय रम्भास्तम्भ विजृम्भोरुद्वय राम पालय पटुतर किङ्किणी घटित त्रिकटितल राम पालय दशरथ राम पालय रघुकुल राम पालय कमल कमल निजनाभिविराजित राम पालय हर सुर सरसिज भव गरुडार्चित राम पालय कमल कमल निजनाभिविराजित राम पालय हर सुर सरसिज भव गरुडार्चित राम पालय वसुधेश्वर दश शिरमद खण्डन राम पालय दशरथ राम पालय रघुकुल राम पालय ಮಂಗಲಂ सार्ध पंचशतमानोत्सव आमगेल रामदेव मंदिरा एद्राक हांगा कसं काउंटर आसा सेवादर्स कसं आसाची तांगेले प्रसाद पॅकिंग जाता आशिल्ला तितले दिवस एक एक डिपार्टमेंट दिसू ज्ञानाची कळ ज्ञानाची आमगेले प्रसाद पॅकिंग टीम आसा कसं सेवादर्स आसा तांणी आयिल्ले तशी तांकां प्रसाद दिवचे तांचे डिस्पॅच करचे ते प्रसाद पॅकिंग करचो ಒಟ್ಟು काम हे टीम करता आशिल्ले त्या टिमा हेड जावन आशिल्ले तसले SP आचार्य माम आमगेले वर्साची ವೈಸ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಗೋಕರ್ಣ ಮಠ ಮ್ಯಾಂಗ್ಳೂರ್ ಸ್ವಾಮ್ಯಾನ ಮಕ್ಕೇಕ ಭಾರಿ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಡಿಪಾರ್ಟ್ಮೆಂಟ್ दिला स्वाम्याल मन ಅಂತ कशी म्हळ्यार आईल्यांक प्रत्येकल्यांक कशी एक तांकां सेवे भावना तांणी कसं एक पावती काडताची की त्या पावतीक करेक्ट जावन घेवन तांकां एक प्रसाद पावोवचें भारी मुख्य म्हूण सांगून स्वाम्याल मनांत आशिल्लें सो ती जबाबदारी म्हाका दिली हांव एक सानो एक टीम करून घेतलें आनी स्वाम्यान बरकेन आमकां बटमामाक एक व्यवस्था करून दिलेली आसा सो तांकां आयिल्यांक प्रत्येकल्यांक चंद करून प्रार्थना करून घेवन प्रत्येकल्यांक खुश आनी एक फ्रूट आनी केलो हाका पर्टिक्युलर सेवेक कॉइन्स आसा तेंचे कुंकुमार्चन एक सिल्वर कॉइन दिले हरिगुरू सेवेक ब्रॉन्झ कॉइन दिले अशी ताका जावन
त्यांनी आमकां कशी मार्गदर्शन दिला की त्या प्रकार चंदायरी प्रत्येकला सेव दिल्या दिवसाक साधारण एक 5 चुकोन संडे दिवस 1000 पावती काडलेले आसा आणि तितले जणांक आमी सकाळी 8 8:30 सुरू केल्यार रात्री 9:30 वरकेन प्रसाद वितरण केलेले आसा. सो जनांक भारी खुश जावन घेवन असल एक चंदायर पुरा मॅनेजमेंट जाल्ला. कांय खिणा भितर महेश काळेचें आगमन स्टेजीचेर जाता. म्हणलेले आमगे लागी साधारण येदोळवरकेन 5000 जन येवन घेवन गेल्यांची तांतू केलो चडावत जन येवन आमके तेंगेले सॅटिस्फॅक्शन प्रति एक डिपार्टमेंटाचे रिपोर्ट आमकां वरकेन मेळ्ळा. इवन जेवणाची व्यवस्था बाकी वरलेले मॅनेजमेंटाचे वरकेन आमगेले सांगून घेवन गेल्यांची इतली व्यवस्थित जाल्ला. म्हळ्यार एक भारी एक संतोष व्यक्त केला. हे स्वाम्यान आमके मार्गदर्शनार इतले चंद जाले हे प्रोग्राम म्हणून सांगल्यार आमकां येवजूच्या वरकेन साथ दिना 550 वर्सां अद्भुत जाला. पुराय जातात आणि त्या निमतान आमकां दिसता असल वापस फाटले 10 दीस करच्या साध्य सोय म्हळ्यार म्हणके ते धार्मीक, बेंच मार्क क्रिएट जावन गेला. सांस्कृतिक तसेच सामाजीक खंडीत वेगळ्यो जाता, कार्यावळी आमगेले स्वाम्याले आमी सगळ्यांनी आमच्या सहभागान मनयल्यो. तातूंत उल्लेख करपा सारकें म्हळ्यार ब्लड डोनेशन, रक्तदान हें श्रेश्ठ दान. तोय उपक्रम यशस्वीपणान चालीक लागलो. वृक्षारोपण म्हणजे सैमाची राखण करपाचे एक संदेश परमपूज्य स्वामी महाराजांनी आमकां दिलो. ह्या सामाजीक उपक्रमा बरोबर सगळे धार्मीक कार्यक्रम 10 दीस आमी पळयले आनी त्याच बरोबर रातचे आनी दनपारचे सगळ्या माटवांक सांस्कृतीक कार्यावळी बरगत कार्यक्रम सगळ्यांनी ताचो आस्वाद घेतलो. आनी आज आमी ह्या निमण्या पावंड्यार पावल्यात समारोपाच्या पावंड्यार. समारोपाच्या कार्यक्रमाक आमच्या मदीं आतां सादर करतले अभंगवाणी ह्या कार्यक्रमांत श्री महेशजी काळे.
पारी आम्ही हाज्यापेक्षा श्री आणि एक रामदेव वीर level विठ्ठलाक आक नमस्कार पोचून करून पावच्यान तुम्हाला आणि काही परमपूज्य स्वामी महाराजांच्या अवमान पवित्र चरण ना. कमलाक So, वंदन इतून करून जाऊन गेला हे कार्यक्रमास प्रोग्रामात. सुरुवात करतात. So, भारी खुश जाता श्री संस्थान कोकण त्यांची पत्रकार मंडळाच्या सेवाधारक एक सेवा केल्यानंतर पंचशतमानोत्सवात मिळाल्यापासून आज समाधान उरणार. अभंगवाणी या समारोपाच्या कार्यक्रमाचे गायक कशी प्रोसेस साथी, असेल कितलं मन तसेच प्रसाद जमिल्या आणि हे सगळ्या रसिक प्रेक्षकांक स्पेसिफिकली येवकार. हे काउंटरांत सर्वांचे चार हार्दिक प्रसाद स्वागत. आसले. एक भगवद्गीता आणि एक हरिगुरु सेवा, कुंकुमार्चना आणि होम. आम्ही जे कितें करतात तें स्वता खातीर, हेरां खातीर जावं समाजा खातीर, पूण आमकां सगळें दिवपाक आमी देवाक कितें दितात, आमी देवाक कितें दिवपाक शकतात, जें कितें देवाक आमी ओंपतात तें आमच्याच खातीर. आमकां सगळें दिवपी भगवंताक फक्त निस्सीम भक्ती तितली मात्र आमी दिवपाक शकतात अशें आमचे परमपूज्य स्वामी महाराज सांगतात. मागीर ती भक्ती भावरुपांत आसूं, मंत्रांत आसूं, जपांत आसूं, नाजाल्यार भजनांत आसूं, ती भरिल्लीच आसता. अशाच भक्तिभावान भरिल्लो आयचो अभंगवाणी हो कार्यक्रम. विख्यात हिंदुस्थानी शास्त्रीय गायक, शास्त्रीय संगीतातला आधुनिक ग्लॅमरचा स्पर्श देऊन खास करून युवा वर्गाला म्हणजेच तरुण पिढीला शास्त्रीय संगीताकडे आकर्षित करणारे सर्वांच्या आवडीचे गायक अशी ज्यांची ओळख आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, पाळण्यात दिसतात असं म्हणतात. त्या सुक्तीप्रमाणे वयाच्या अवघ्या 3ऱ्या वर्षी आपल्या वडिलांसोबत त्यांनी अभंग सादर केला आणि तोही जवळजवळ 5,000 प्रेक्षकांच्या उपस्थितीत. त्यांची पहिली गुरु स्वतःची आई, पण त्यानंतर पुरुषोत्तम गांगुर्डे तसेच पंडित जितेंद्र अभिषेकी यांच्याकडे त्यांनी शिक्षण घेतले. मुळात ते उच्च शिक्षित इंजिनियर. पुणे विद्यापीठातून BE इलेक्ट्रॉनिक्स पूर्ण केल्यावर उच्च शिक्षणासाठी त्यांनी अमेरिका गाठली व तिथे इंजिनिअरिंग मॅनेजमेंटमध्ये मास्टर डिग्री मिळवली. त्याचबरोबर अमेरिकेत संगीतात MS केलं. त्यानंतर पूर्णवेळ संगीतात झोकून देऊन विविध देशातील विद्यार्थ्यांना भारतीय संगीताचे शिक्षण द्यायला त्यांनी सुरुवात केली. नंतर कट्यार काळजात घुसली या नाटकात ते स्टेजवर उतरले तेव्हा सर्व चाहत्यांचे ते हृदय सम्राटच ठरले. याचबरोबर त्यांच्या सूर निराग सोहो या कार्यक्रमाने सर्वांना मंत्रमुग्ध केलेलं आहे. सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमात परीक्षकाच्या रूपात आपण त्यांना पाहत असलो तरी ते स्वतःला मात्र विद्यार्थ्याच्या भूमिकेतच पाहतात, ही त्यांची खासियत. देशविदेशात भारतीय संगीताचा प्रसार व प्रचार करणारा हा गायक नाट्यसंगीत, भक्तिसंगीत, भावगीत, गझल, कव्वाली, अभंग याचबरोबर पाश्चिमात्य संगीतातही तेवढ्याच ताकदीने गाताना चाहत्यांना त्याचा अभिमान वाटतो. थोडक्यात सांगायचं झाल्यास एक प्रतिभावान गायक, संगीतकार आणि अभिनेते म्हणून शास्त्रीय संगीतातला एक उंचीवर नेतानाच आपल्या गायनाने सर्व रसिकांच्या हृदयात आपुलकीचे वेगळे स्थान त्यांनी निर्माण केलेले आहे. आजच्या या गायनात त्यांना साथ संगत करणार आहेत तबला वैभव खांडोळकर, पखवाज ओंकार दळवी, हार्मोनियम हर्षल कटदरे, फ्लूट वरद काटापूरकर, वायोलिन रंगपै उडपी, साऊंड मंदार वाडकर, लाईट सुजय भडकमकर, AV किशोर आणि अतुल आणि LED स्क्रीन मयुरेश. मी महेशजी काळे यांना विनंती करतो की त्यांनी रामदेव वीर विठ्ठलाच्या प्रांगणात तथा परमपूज्य स्वामी महाराजांच्या मंगल उपस्थितीत आपल्या गायनाला सुरुवात करावी. आपल्यासमोर येत आहेत महेशजी काळे.
नमस्कार. कुठल्या भाषेत बोलू? मराठीत बोलू, हिंदीत बोलू, इंग्रजीत बोलू? हांव कोंकणी उलयतां पण चड ना मातशें उलयतां. त्यामुळे फार हसं करू नये म्हणून मराठीत बोलू का हिंदीमध्ये बोलू? मला सांगा त्या भाषेमध्ये मी. हिंदी. हिंदी ना? नहीं, मराठी. अरे अच्छा चलो, दोनों भाषाओं में मैं बोलने की कोशिश करूंगा. कन्नड़ बरंगिಲ್ಲ. मेरे लिए ये बहुत ही सौभाग्य की बात है जिस वास्तु में 550 साल तक श्री राम जी की त्रिकाल पूजा की गई हो, जिस जगह में 550 करोड़ नाम जप किया हो 550 दिनों में, ऐसी जगह पे सिर्फ उपस्थित रहना यही सौभाग्य की बात है. तो आप सब सौभाग्यशाली हो. उसी तरह से मैं भी सौभाग्यशाली हूँ क्योंकि मुझे इधर गायन सेवा प्रस्तुत करने का मौका मिला है. अभी कुछ लोग ऐसा चाहते हैं कि मैं ऐसा कुछ गाऊं कि लोग नाचे. कुछ लोग ऐसा चाहते हैं कि मैं सिर्फ गाऊं और वो सुने. ये दुधारी कट्यार कहते हैं ना, दोनों जगह से धार है जिसमें, उस तरह का काम है. उसके बीच में चलूँगा. मुझे मालूम है आज का आखिरी दिन है. आप में से बहुत सेवकों ने राम जी के सेवा में बहुत वक्त सेवा की है, तो आपकी कुछ समय तक मैं सेवा करूँगा. गाना ये वैसा देखा जाए तो समुदाय का ही काम है. साम गायन का पठन करते थे तो इकट्ठा हो करके करते थे. अभी भी वारकरी संप्रदाय में जब लोग भजन अभंग गाते हैं तो इकट्ठा करके गाते हैं. मैं तो गाऊंगा ही. मैं आशा करता हूँ आप भी मेरे साथ जुड़ जाए. आप सबकी अनुमति और आशीर्वाद लेता हूँ और मेरे गायन सेवा का आरंभ करता हूँ. श्री
नारायण अनंत नारायण मोरया मोरया मी बाळताना मोरया मोरया मी बाळताना तुझीच सेवा करू काय अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वराबा तू घाल पोटी गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविन्दाय नमो श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम राम कृष्ण राम कृष्ण राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम
गाणार का माझ्या बरोबर? हाँ, मला माहिती है, मुझे पता है 550 करोड़ तो हो गए, लेकिन जो चीज़ हमें इतनी अच्छी लगती है वो 550 करोड़ बार करने के बाद भी करने जैसे लगती है, वो है राम नाम। तो ये तो गलत होगा ना कि मैं अकेले गा रहा हूँ, है ना? इतना समुदाय है, सब मिलके गाएंगे। मेरा आप सबसे अनुरोध है, आप मेरे साथ गाओगे? थोड़ा जोर से गाना पड़ेगा, माइक्रोफोन सिर्फ मेरे पास है। हाँ, गाओगे? चलो फिर। जय जय राम कृष्ण हरि, हरि हरि। जय जय राम कृष्ण हरि, हरि हरि। जय जय राम कृष्ण हरि। आहा, जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। मी सांगू शकत नाही किती सुंदर वाटतंय मला। हा गाण्याचा कार्यक्रम नसून भजनी मंडळात बसलो असं वाटतंय। जय जय राम कृष्ण हरि। जय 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 राम कृष्ण हरि। अभी इस स्थान ने अपने आप को एक प्रति अयोध्या करके प्रस्थापित कर दिया है। देखिए, ऐसे जय जयकार करेंगे कि अयोध्या तक आवाज पहुंचनी चाहिए सबकी। ठीक है? जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि।
जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। जय जय राम कृष्ण हरि। वाह वाह बोले। जय जय राम कृष्ण हरि। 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 गाता है ना। जय जय राम कृष्ण हरि। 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 जय जय राम कृष्ण हरि।
जय जय राम कृष्ण हरि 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 जय जय राम कृष्ण हरि
आडिसीदळ यशोदे ये मेरे कन्नड़ा भाई बहनों के लिए। जगदोधारण जगदोधारण आडिसीदळ यशोदे जगदोधारण आडिसीदळ यशोदे जगदोधारण मगने तिळीयुता जगदोधारण मगने तिळीयुता सुगुणात रंगना आडिसीदळ यशोदे सुगुणात रंगना आडिसीदळ यशोदे निगम के नीलुकदावगणित महिमन निगम के नीलुकदावगणित महिमन मगुगळ आडिसीदळ यशोदे मगुगळ माणिक्येन आडिसीदळ यशोदे जगदोधारण आडिसीदळ यशोदे
पुरंदरा विठ्ठला पुरंदरा विठ्ठला पुरंदरा विठ्ठला आडिसीतळ यशोदे पुरंदरा विठ्ठला आडिसीतळ यशोदे कौन बिगाड़ करे नर तेरो, कौन बिगाड़ करे नर तेरो, जानकी नाथ जानकी नाथ सहाय करे जब, जानकी नाथ सहाय करे तब, कौन बिगाड़ करे नर तेरो, कौन बिगाड़ करे नर तेरो, जानकी नाथ सहाय करे जब, जानकी नाथ सहाय करे जब,
सहाय करे जब जानकी नाथ सहाय करे तब कौन बिगाड़ करे कौन बिगाड़ करे नर तेरो जानकी नाथ सहाय करे जब जानकी नाथ सहाय करे जब जानकी नाथ करे जब जानकी नाथ सहाय करे सूरज मंगल सोम भृगुसुत सूरज मंगल सोम भृगुसुत सूरज मंगल सोम भृगुसुत बुध और गुरुवर दायक तेरो बुध और गुरुवर दायक तेरो राहु केतु की नाही गम्यता राहु केतु की नाही गम्यता राहु केतु की नाही गम्यता संग शनीचर होत उचेरो संग शनीचर होत उचेरो जानकी नाथ सहाय करे जब जानकी नाथ सहाय करे जानकी नाथ सहाय करे जब जानकी नाथ सहाय करे जब राम रंगी रंगले रंगले मन राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले मन हे राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले मन राम रंगे रंगले मन हे राम रंगे रंगले मन राम रंगे रंगले मन हे राम रंगे रंगले राम रंगे रंगले मन राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले आत्म रंगी रंगले आत्म रंगी रंगले मन आत्म रंगी रंगले मन विश्व रंगी रंगले विश्व रंगी रंगले मन राम रंगी रंगले मन हे राम रंगी रंगले
चरणी नेत्र गुंतले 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 मन चरणी नेत्र गुंतले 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 भृंग अंबुजातले भवती रंगी रंगले मन राम रंगी रंगले मन राम रंगी रंगले राम रंगी रंगले पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु वस्तु अमोलिक दी मेरे सतगुरु कृपा कर अपनायो पायो जी मैंने कृपा कर अपनायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने खर्च न फूटे चोर न लूटे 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 दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने राम रतन धन पायो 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 सत की नाव खेवटिया सतगुरु सत की नाव खेवटिया सतगुरु दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने दिन दिन बढ़त सवायो पायो जी मैंने राम रतन धन पायो रायो जी मैंने राम रतन धन पायो पायो जी मैंने राम रतन धन पायो मीरा
जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। गा रहे हो ना? पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। हरी हरी। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। धन पायो, धन पायो। धन पायो, धन पायो। पायो जी मैंने राम रतन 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 धन पायो। श्री राम जय जय राम। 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 श्री राम जय राम। हरी हरी। श्री राम जय जय राम। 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 धन पायो, धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन पायो। पायो जी मैंने राम रतन धन। राम रतन धन। राम रतन धन एक कोंकणी गाणं आहे.
याच पीठातल्या देवळात येतं आणि स्वामीजींनी मला कळालं की या अल्बमचं उद्घाटन केलं होतं. तर आता गोव्यात येऊन कोकणी नाही गायलो तर गुन्हा होईल. सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणार, सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणार. तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा. सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणार, सगळे आमचे सुख दुःख तूच देवा जाणार. तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा. पद्म हातान नेसून पितांबर तू उभो, कानात वज्राची कुंडला तपला कस्तुरी तो तिबो, मोरा पंखा रत्न मुकुटा वैजयंती माळ भूषणा, मोरा पंखा रत्न मुकुटा वैजयंती माळ भूषणा, वैजयंती माळ भूषणा. मुखा बेलो हासो दिता हा काय भक्त गणा, तुझ्या दर्शनानं धन्य झालंय लक्ष्मी नारायणा, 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 तुझ्या दर्शनानं धन्य झालंय लक्ष्मी नारायणा. माता लक्ष्मी असा म्हणेर समुद्र तो भुजंग शयेर, माता लक्ष्मी असा म्हणेर समुद्र तो भुजंग शयेर, परारूप हिरण्यक्षाचो वध केलो देवा, परारूप हिरण्यक्षाचो वध करी देवा. नरसिंह जावणा तारी प्रल्हादा पृथ्वी वाचवली वामना, नरसिंह तारी प्रल्हादा पृथ्वी वाचवली वामना. क्षत्रिया समेळ हळे परशुराम, क्षत्रिया समेळ हळे परशुराम, परशुराम. राम राज स्थापन गीता सांगली रणीगणा, राम राज स्थापन गीता सांगली रणी अर्जुना, तुझ्या लक्ष्मणाला धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, तुझ्या दर्शनानं धन्य झाले लक्ष्मी नारायणा, लक्ष्मी नारायणा. मुझे अभी जो अगला गाने वाला हूँ, मुझे पता है 2 बार गा चुके हैं लोग, लेकिन जैसे कहते ताल चक्र में तिहाई होती है, उसी तीसरी बार गा करके पूरा करता. निरागस हो गणपती, निरागस हो सूर निरागस
निरागस हो गणपती सूर निरागस हो शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक ओंकार गणपती ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो लीन निरंतर हो लीन निरंतर लीन निरंतर लीन निरंतर हो लीन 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 हा लीन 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 निरंतर हो निरागस हो सूर निरागस हो सूर निरागस हो गणपति सूर निरागस हो मोरया मोरया गणपति बाप्पा मोरया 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 गणपति बाप्पा मोरया गजबदना तू सुख करता गजबदना तू दुख हरता गजबदना मोरया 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 गणपति बाप्पा मोरया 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 गणपति बाप्पा मोरया गजबदना तू सुख करता गजबदना तू दुख हरता गजबदना मोरया मोरया सूर निरागस हो सूर निरागस हो सूर निरागस हो सूर निरागस हो सुरसुमनानी भरली ओंजळ सुरसुमनानी भरली ओंजळ नित्यरीती वाही चरणा सुरसुमनानी सुरसुमना सुरसुमनानी भरली ओंजळ नित्यरीती भावी चरणा तान्हे बालक ताने बालक सुमधुर हासे ताने बालक सुमधुर हासे
से भावत सेवा हो सुरा सुखपति छंदपति गंधपति सुखपति लीन निरंतर हो लीन निरंतर लीन निरंतर लीन लीन निरंतर लीन निरंतर निरंतर हो निरंतर हो निरंतर हो मोरया
मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया मोरया हरी हरी मोरया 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 सूर निराकस हो गणपति सूर निराकस हो गाता गाता लक्ष राहिलं नाही. मला अजून किती वेळ आहे कोणी सांगू शकेल का? हा काही ऐकू येत नाहीये. सुनाई नहीं दे रहा है लेकिन समझ रहा है. इतना अगर शोर हो रहा है तो ठीक ही हो रहा होगा सब. अभी अभंग की तरफ. इतके दिवस तुम्ही सगळे राबताय, सेवा करताय. खरं सांगतो, थकल्यानंतर सुद्धा इतका तुमचा उत्साह पाहून मलाही स्फुरण झालं. भगवत कृपा ह्यालाच म्हणतात पहा. शरीर थकतं, मन थकत नाही, कारण त्या मनाच्या मागे राम असतो म्हणून. आणि हे त्यामुळे पुण्याचं काम आहे. नामदेव महाराजांनी हेच सांगितलेला एक अभंग आहे. जिनको मराठी नहीं समझती है उनके लिए हिंदी में बात करता हूँ. बहुत पुण्य का काम है. जब शरीर थकता है फिर भी मन कहता है राम, तब बहुत पुण्य का काम है. और महाराष्ट्र का एक संत है, संत नामदेव महाराज जी. उन्होंने यही भावना एक विठ्ठल प्रत अभंग में कही है. तेव्हा या विठ्ठले कृपा के तेव्हा या विठ्ठले कृपा केली. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले. तेव्हा या विठ्ठले कृपा
केली देवा या विठ्ठले कृपा केली जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले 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 जन्मोनी संसारी जन्मोनी संसारी झालो त्याचा दास जन्मोनी संसारी झालो त्याचा दास माझा तो विश्वास पांडुरंग माझा तो विश्वास पांडुरंग जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले अनेक दैवता मेघे माझे चित्त अनेक दैवता मेघे माझे चित्त गोड गाता गीत विठोबाचे गोड गाता गीत विठोबाचे जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले भ्रमर सुवासी मधावरी माशी भ्रमर सुवासी मधावरी माशी तैसे या देहासी माझे मन तैसे या देवासी माझे मन जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले नामा म्हणे मज नामा म्हणे मज नामा म्हणे मज पंढरी सिन्यारे नामा म्हणे मज पंढरी सिन्यारे नामा म्हणे मज पंढरी सिन्यारे पंढरी सिन्यारे पंढरी सिन्यारे पंढरी सिन्यारे नामा म्हणे मज पंढरी सिन्यारे हडसोनी द्यारे विठोबासी हडसोनी द्यारे विठोबासी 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 जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले देवा या विठ्ठले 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 देवा या विठ्ठले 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 देवा या विठ्ठले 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 देवा या विठ्ठले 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 देवा या विठ्ठले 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 विठ्ठले
विठ्ठल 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 कृपा केली देवाया विठ्ठले कृपा केली जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले जन्मोजन्मी आम्ही जन्मोजन्मी आम्ही जन्मोजन्मी आम्ही बहु अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग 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 अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाते माझा सखा पांडुरंग उंबरठ्यासी कैसे शिव उंबरठ्यासी कैसे शिव आम्ही जातीहीन आम्ही जातीहीन आम्ही जातीहीन आम्ही जातीहीन रूप तुझे कैसे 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 बाबू रूप तुझे कैसे त्यात आम्ही त्यात आम्ही त्यात आम्ही त्यात आम्ही त्यात आम्ही देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल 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 तीर्थ विठ्ठल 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 तीर्थ विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल त्यात आम्ही पायरीशी हो मुदंड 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 पायरीशी हो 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 मुदंग गावोनी अभंग नाथा घरी नाचे माझा नाथा घरी नाचे माझा घरी हो नाथा नाथा घरी हो नाथा नाथा घरी हो नाथा नाथा घरी हो नाथा नाथा घरी हो नाथा घरी हो नाथा घरी हो नाथा घरी नाथा घरी हो नाथा घरी हो नाथा घरी हो नाथा घरी नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल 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 उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत रंग नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग नाथा घरी ये नाचे माझा गाना जो है अभंग जो है मेरे गुरुजी ने संगीतबद्ध किया, इसलिए मेरे और ज़्यादा नज़दीक है। पूरे विश्व में गुरु परंपरा अगर कहीं है वो हमारे भारत में ही है। 98 में उन्होंने देह त्यागा, लेकिन अभी भी है सारे हम सब में। एक बार उनके लिए हम सब मिलकर के गाएंगे। मुझे मालूम है कुछ लोगों को मराठी नहीं आती है, लेकिन ये जो भक्ति भाव है इसकी कोई परिभाषा या भाषा नहीं होती है। वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू इथे काही मंडळी नाचत होती आणि मग लाजून परत बसले। ऐसा नहीं है कि शास्त्रीय संगीत में भक्ति भाव से डोला नहीं जाए। अगर आपको लगता है खड़े करके नाचना तो जरूर नाचिए। वाळवंटी गावू आम्ही वाळवंटी नाचू चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू। जो नहीं नाच रहे हैं
वो गाएंगे, जो नाच रहे वो भी गा सकते ना। चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, अंग अंग न्हावू रे अंग अंग न्हावू, अंग अंग न्हावू रे अंग अंग न्हावू। चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग न्हावू। विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ। होऊनी होऊनी निसंग नाथा घरी हो नाथा घरी, नाथा घरी हो नाथा घरी, नाथा घरी नाचे नाथा घरी, हे नाथा घरी नाचे नाथा घरी, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग। अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल, अबीर गुलाल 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 उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग। नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग। आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त अरे अरे आषाढी कार्तिकी भक्त जन येती, आषाढी कार्तिकी भक्त जन येती। पंढरीच्या बाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या बाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या बाळवंटी संत गोळा होती, पंढरीच्या बाळवंटी संत गोळा होती। चोखा म्हणे नाम घेता, नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता, चोखा म्हणे नाम घेता। भक्त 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 होती दंगा। नाथा घरी हो नाथा घरी, नाथा घरी हो नाथा घरी, नाथा घरी नाचे नाथा घरी, रे नाथा घरी नाचे नाथा घरी, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग। अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल, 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 अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग। नाथा घरी नाचे माझा
आखिरी का एक अभंग गाता हूँ। वैसे तो 2021 में यहाँ सेवा होने का तय हो रहा था, लेकिन वो तब बन नहीं पाया। लेकिन कभी कभी कहते हैं ना कि जब चीज़ नहीं होती है बुरा लगता है, लेकिन आगे मुझे यहाँ आने का 550वें साल में आना था, तो मैं स्वामी जी के आभार मानता हूँ मन से। आप सारों के देखिए है, भगवत नाम हो, भगवत गान हो, ये सभी तरीके हैं हमारी संस्कृति जतन करने के। तो मैं गा ज़रूर रहा हूँ, शायद मनोरंजन भी कर रहा हूँ, लेकिन आया हूँ संस्कृति का जतन करने के लिए। और मुझे बहुत हर्ष हो रहा है कि आप सारे मेरे साथ इसमें जुट गए हैं। अब ये अंतिम अभंग है। आशा है अभी वापस जो बैठ गए हैं वो खड़े होंगे, उनके साथ और कुछ लोग भी खड़े होंगे। विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल नाही कळला वेदानाहि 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 नाही कळला अंतपार याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा गाणार माझ्या बरोबर कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा वेदानाही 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 नाही कळला वेदानाही नाही कळला अंतपार याचा कानडा राजा पंढरीचा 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 निराकार तो निर्गुण ईश्वर विठ्ठल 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 निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला सावितेवर उभय ठेविले हात कटी उभय ठेविले हात कटीवर पुतळा चैतन्याचा कानडा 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 राजा पंढरीचा
चोखोबाची पुरे राखतो चोखोबाची पुरे राखतो नाम्या चोखोबाची पुरे राखतो पुरंदराचा परमात्मा पुरंदराचा परमात्मा वाली वाली हो वाली हो वाली दामाजीचा दातणिके मानवा मुळे मांस दातणिके मानवा मुळे मांस दातणिके कानडा राजा पंढरीचा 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 विठ्ठल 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 हरे हरे विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल। देखिए वंस मोर की बात है, लेकिन जहाँ पे भगवान के नाम पे वंस मोर मिलता है ना, उस भूमि का पावन ही होगा। विठ्ठल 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 विठ्ठल
हॅलो हॅलो. रसिकांना मंत्रमुग्ध करून आपल्या गाण्याच्या तालावर नाचायला लावणारा सुंदर कार्यक्रम सादर केल्याबद्दल गायक श्री महेशजी काळे तथा त्यांच्या टीमचे खूप खूप आभार. सर्व रसिक प्रेक्षकांनाही धन्यवाद. महेशजी काळेंना विनंती करतो की त्यांनी परमपूज्य स्वामीजीकडून प्रसाद स्वीकारावा. तसेच सर्व साथी कलाकारांनाही विनंती त्यांनी परमपूज्य स्वामीजीकडून प्रसाद स्वीकारावा. हा कार्यक्रम येथेच संपतोय. शुभरात्री. सगळ्यांक देव बरें करूं. तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती, तेजस्वी सुंदर संयमी मूर्ती, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती, गोकर्ण परतगाळी मठाचे कीर्ती, श्रीयती वर्याले स्मरण करता, गुरु विद्याधीशांक वंदन करता, गुरु विद्याधीशांक, गुरु विद्याधीशांक, गुरु विद्याधीशांक वंदन करता.
पर्तगाळिमठाधीशम् रामविठ्ठलपूजकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम् विद्याधीशगुरुं वन्दे ज्ञानभक्तिप्रदायकम्। श्रीयतिवर्याले स्मरण करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता। श्रीराम वीर विठ्ठला का नामना श्रीराम वीर विठ्ठला का नामना गुरुचरण दर्शन जन्म है पावन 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 श्रीयतिवर्याले स्मरण करता गुरुविद्याधीशांक वंदन करता गुरुविद्याधीशांक वंदन करता। गुरुपाद सेवन नित्य अर्चना गुरुपाद सेवन नित्य अर्चना। जय श्रीराम श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळी जीवोत्तम मठांतू चलतशा सार्ध पंचशतमानोत्सवाच्या या सुसंदर्भारी हंगा मस्त एक सिस्टमॅटिक जाऊन व्यवस्था केलेला असा। आज आम्ही पावलीन ती गण्य व्यक्तील कत्तिरी VIP एक जेवणाची व्यवस्था। प्रकाश भट माम नमस्ते, कशी हंगा एक व्यवस्था केला आणि कशी जन कशी हंग फ्लो असतं, तुम्ही कशी सिस्टमॅटिक जाऊन व्यवस्था करता साची? नमस्कार, मेरे नाव प्रकाश भट। हे पूरा आमगेल बॉम्बे वडाळा टीम पूरा आमगेल पूरा मेंबर्स पूरा वडाळ्याच्या आमकां स्वाम्यानं फर्स्ट डेच्या VIP सेक्शन आमकां हँडल करचे दिल्या। आम्ही सकाळी हांगा एक 7:30 घंट्याच्यान ब्रेकफास्ट स्टार्ट करताची। 7:30 टू अबाउट 11-11:30 पर्यंत ब्रेकफास्ट उरता। ताजे नंतर 12 घंट्यारी आम्ही जेवणा स्टार्ट करताची। जेवण झाल्यानंतर एक 3.5-4 घंट्यानंतर आम्ही हांगा हायटी स्टार्ट करताची पुरा आई लोक VIP लोकांका। आणि 8 घंट्या परत डिनर म्हणजे आमगेले फुल फ्लो 4 टायमाच 2 मील आणि 2 एक ब्रेकफास्ट आणि हायटी आम्ही पुरा आई हांगा कितले VIP
अदर दॅन VIPs जे रेग्युलर आमगे मेंबर्स आसाची तांकां वरकी आमी हांगा आयले नंतर पुरा लोकांक सर्व करून पुरा लोकांक संतुश्ट करून आमी हांगच्यान पेटत आमकां स्वाम्यान एक स्पेशल जबाबदारी दिल्या ते हांव आनी आमगे पुरा मुंबयची टीम आमी येथोचे आमी करते आसाची हांगा कितली सिस्टमॅटिक आसा की म्हळ्यार पुरा VIPs एप्रिशिएट करता आसा ती हांगा आतां आमी ॲट अ टायम 75 लोकां म्हळ्यार आमी 15 टेबल घाल्ल्याची 15 टेबल इंटू 5 75 लोकां एक पंथा सोडताची मोर दॅन VIP अदर दॅन VIP पण आमी पुरा लोकांक हांगा सोडताची senior citizens, wheelchair bound, physically disabled, तांकां पुरो आमी फर्स्ट टेबल रिजर्व कोन्न दवरला सो दॅट तांणी डोरा दाखोवन भितर येता आनी तशीच हात धुवचे वचयता. सो वी आर गिविंग इम्पॉर्टन्स टू देम ऑल्सो ओल्ड अबाव 65 आनी आशिल्ले. आज मागशे एक बॅकग्राऊंड असा आता हाणे प्रकाश भटान सांगिल्ल्या वरा दिस टीम फ्रॉम बॉम्बे वडाळा मठ म्हळ्यार आमगेल JSB सार्वजनिक गणेशोत्सव समिती जो आसा इट इज आमगेल गणपती म्हळ्यार आमगेल गोकर्ण मठाचे गणपती म्हळ्यार ग्लोबल गणपती थंय आमगेले वडाळा मठांत आमी साधारण सुमार वर्स दरगेन VIP रूम चालू केल्या. आता त्या VIP रूमांत तुम्ही पळयल्ल्या वराची सेम टायप सिस्टम वी फॉलो. सो दिस इज नॉट न्यू टू मी अँड प्रकाश भट इज इन्चार्ज देर आनी आमगेलो मुकुंद कामत मामा तो बिकॉज ऑफ हिज कोहिनूर बॅकग्राऊंड ऑल 5-star VIP facility we give. So this all team which is there. So because of that background, this is easily taken care here in Goa. पर्तगाळी मित्र. ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಹಂಗೆ ಪೂರ ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಸ್ತ್ ಅಚ್ಚುಕಟ್ಟು ಜಾವನ್ ಜತ್ತಸ ಪೂರ ಜನಕ್ಕೆ ಧನ್ಯವಾದ. ಮಂಗಲಂ ಶ್ರೀರಾಮ ಜಯರಾಮ ಜಯ ಜಯರಾಮ ಗೋಕರ್ಣ ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠದ ಸಾರ್ಧ ಪಂಚಶತಮಾನೋತ್ಸವದ ಈ ಸುಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಉತ್ತರ ಕನ್ನಡದ MP ಆಗಿರುವ ವಿಶ್ವೇಶ್ವರ ಹೆಗಡೆ ಕಾಗೇರಿ ಸರ್ ಅವರು ಬಂದಿದ್ದಾರೆ. ಸರ್ ನಮಸ್ತೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಇಲ್ಲಿಗ ಇಷ್ಟೊಂದು ಅತ್ಯುತ್ತಮವಾಗಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಒಂದು ಆಯೋಜನೆ ಆಗಿದೆ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ಮಠಕ್ಕೆ 550 ವರ್ಷದ ಒಂದು ಸುಸಂದರ್ಭ. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಗುರುಗಳು ಮತ್ತು ದೇಶದ ಪ್ರಧಾನಿಯವರು 77 ಫೀಟಿನ ರಾಮ ಪ್ರತಿಮೆಯನ್ನು ಅನಾವರಣೆ ಮಾಡಿದ್ರು. ಇದರ ಬಗ್ಗೆ ತಮ್ಗೆ ಏನಿಸ್ತದೆ? 2 ಮಾತು. ಪರ್ತಗಾಳಿಯ ಈ ಪವಿತ್ರ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ನಾನು ಹಲವಾರು ಬಾರಿಗೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಹಿಂದಿನ ಪೂಜ್ಯ ಗುರುಗಳ ಚಾತುರ್ಮಾಸ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಬೇರೆ ಬೇರೆ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿ ಇದರ ಪುನರ್ ನಿರ್ಮಾಣ ನಡೀತಿರುವಂಥ ಸಂದರ್ಭಗಳಲ್ಲಿಯೂ ನಾನು ಈ ಪುಣ್ಯಕ್ಷೇತ್ರಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದೇನೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಬಂದು ಈ ದೃಶ್ಯವನ್ನು ನೋಡಿದರೆ ಇದು ಹೇಗೆ ಗುರುಗಳ ಸಂಕಲ್ಪ ದೇವರ ಸಂಕಲ್ಪ ಇದೆ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಅರಿವಾಗತ್ತೆ. ನಾನು ಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರಿಗೆ ನನ್ನ ಮನಸಾರೆ ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಶಿರಸಾಷ್ಟಾಂಗ ನಮಸ್ಕಾರ ಮಾಡ್ತೇನೆ. ಯಾಕೆಂದರೆ ಪೀಠಾರೋಹಣ ಆಗಿ ಕೇವಲ ಈ 4-5 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ, ಶಿಷ್ಯತ್ವ ಸ್ವೀಕರಿಸಿ ಕೇವಲ 8-9 ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ ಇಡೀ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಒಂದು ಆಧ್ಯಾತ್ಮಿಕ ಧಾರ್ಮಿಕ ಜಾಗೃತಿಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಿದ್ದಾರೆ. ಈ 550ನೇ ವರ್ಷದ ಶುಭ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ 550 ಕೋಟಿ ರಾಮಜಪ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಸಂಕಲ್ಪದೊಂದಿಗೆ ಪ್ರಾರಂಭಿಸಿರೋದು ಇವತ್ತು 590 ಕೋಟಿಗೆ ಅದು ಹೋಗಿದೆ. ಅಂದರೆ ರಾಮನ ಮಹಿಮೆ, ಗುರುಗಳ ಸಂಕಲ್ಪ ಹೇಗಿದೆ ಅನ್ನೋದು ನಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಅರ್ಥ ಆಗತ್ತೆ. ಇಡೀ ಸಮಾಜ ಜಾಗೃತವಾಗಿದೆ. ಹಿಂದೂ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಇಷ್ಟು ದೊಡ್ಡ ಜಾಗೃತ ಶಕ್ತಿ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ರಾಮ ರಾಜ್ಯವೇ ಆಗತ್ತೆ ಅನ್ನೋದಕ್ಕೆ 100ಕ್ಕೆ 100 ನಂಬಿಕೆ ನಮ್ಮಲ್ಲೆಲ್ಲ ನಿರ್ಮಾಣ ಆಗುವಂಥದ್ದು. ಅಯೋಧ್ಯೆಯಲ್ಲಿ ಭವ್ಯವಾದ ರಾಮನ ಪ್ರತಿಷ್ಠೆ ಆಗಿದೆ. ಈಗ ದಕ್ಷಿಣದ ಅಯೋಧ್ಯೆ ಅಂತಲೇ ಕರೆಯಲ್ಪಡಬೇಕಾದಂತಹ ನಮ್ಮ ಈ ಪರ್ತಗಾಳಿಯ ಪವಿತ್ರ ಪುಣ್ಯಭೂಮಿಯಲ್ಲಿ ಭವ್ಯವಾದ ರಾಮಮೂರ್ತಿಯ ಅನಾವರಣವೂ ಆಗಿರೋದು ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಬಹಳ ಒಳ್ಳೆಯ ಒಂದು ಸಂಕೇತಗಳು ಇಂಥ ಒಂದು ಧಾರ್ಮಿಕ ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ಇಡೀ ನಮ್ಮ ಹಿಂದೂ ಸಮಾಜಕ್ಕೆ ಲಭ್ಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ. ನಾವು ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಜ್ಞಾನದ ಮೂಲಕ ಜಗತ್ತಿಗೆ ಗುರುವಾಗಬಲ್ಲೆವು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸವನ್ನು ಹೆಚ್ಚಿಸ್ತಾ ಇದೆ. ಪೂಜ್ಯ ಸ್ವಾಮೀಜಿಯವರ ಈ ರೀತಿಯ ಸಂಕಲ್ಪದಿಂದ ಈ ರೀತಿಯ ಒಂದು ಜಾಗೃತ ಸ್ಥಿತಿ ಬಂದಂತೆ ನಾವು ಶಿಷ್ಯರು, ಭಕ್ತರು ಈ ಜಾಗೃತಿಯನ್ನು ಸದಾ ಸಮಾಜದಲ್ಲಿ ಇಟ್ಟು ನಮ್ಮ ಎದುರುಗಡೆ ಇರುವಂಥ ಸವಾಲನ್ನು ಅಷ್ಟೇ ಜಾಗೃತಿಯಿಂದ ಸ್ವೀಕರಿಸಿ ನಾವೆಲ್ಲ ಸಂಘಟಿತರಾಗಿ ಈ ನಮ್ಮ ಸನಾತನ ಹಿಂದೂ ಧರ್ಮವನ್ನು, ಈ ನಮ್ಮ ರಾಷ್ಟ್ರವನ್ನು,
ನಾವು ಇನ್ನಷ್ಟು ಹೆಚ್ಚು ಬಲಿಷ್ಠವಾಗಿ ಕಟ್ಟೋದಕ್ಕೆ ನಾವೆಲ್ಲ ಮುಂದಾಗಬೇಕು ಅಂತ ವಿನಂತಿಸ್ಕೊಳ್ತೀನಿ. ಮತ್ತೊಮ್ಮೆ ಗುರುಗಳಿಗೆ, ದೇವರಿಗೆ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ, ಈ ಭವ್ಯವಾದ ಪುನರ್ನಿರ್ಮಾಣ ಕೆಲಸದಲ್ಲಿ ಸಹಕರಿಸಿರುವಂಥ ಅದೆಷ್ಟೋ ಎಲೆಮರೆಕಾಯಿಯಂತೆ ಕೆಲಸ ಮಾಡಿರುವಂತಹ ಕಾರ್ಯಕರ್ತರು, ದಾನಿಗಳು ಎಲ್ಲರೂ ಇದ್ದಾರೆ. ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ನನ್ನ ಮನಸಾರೆ ವಂದನೆಯನ್ನು ಸಲ್ಲಿಸ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ನಮಸ್ಕಾರ. ಧನ್ಯವಾದಗಳು. ನಮಸ್ಕಾರ.